युवा जागृती ही नव्या स्वराज्याची पहिली पायरी आहे. चला पेटून उठूया. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वबळावर समस्त मराठी माणसांसाठी नुसता इतिहास नव्हे तर विचारांचा, तत्वांचा आणि प्रशासनाचा एक अमूल्य वारसा निर्माण केला. महाराजांचा काळ आणि आजचे आपले आधुनिक युग यामध्ये आपल्याला अनेक समानता आणि तफावती आढळतात. या सर्वांचा तुलनात्मक अभ्यास करून त्यातून केवळ इतिहासच समजून घेणे नव्हे तर सध्याच्या काळातील बदलांचा सखोल आढावा घेण्यासाठी आम्ही स्वराज्य फिल्म कंपनी आपल्यासाठी एक संपूर्ण व्हिडिओ मालिका घेऊन येत आहोत. चला स्वराज्य निर्माण करू. आमच्या या अतिशय अभ्यासपूर्ण आणि तितक्याच मनोरंजक आगामी व्हिडिओ मालिकेत आम्ही शिवाजी महाराजांच्या कार्यकाळातील महत्त्वाचे पैलू आणि आजच्या जगातील विविध क्षेत्रातील त्यांचे प्रतिबिंब याचा सखोल अभ्यास करणार आहोत.